आज आपल्याशी संवाद साधण्याचं प्रमुख कारण म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेबांकडे जी सुनावणी सुरू आहे त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं कदाचित वेळ काढू धोरण हे अवलंबलं जातं आहे, कारण आज देखील एक अर्ज निवडणूक आयोगातल्या काही लोकांना सुनावणीसाठी बोलवावं असा त्यांच्याकडनं देण्यात आलेला आहे। आम्हाला लवकर न्यायाची अपेक्षा आहे, कारण आपण जर सुनावणीमध्ये बघितलं तर मुख्य प्रतोद ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी उत्तरं देत आहेत त्याच्यातनं एकनाथ शिंदेसाहेब किती योग्य होते हे देखील पुढं आलेलं आहे। दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी कागदपत्रं दिलेली आहेत ती खोट्या पद्धतीची आहेत हे देखील तुमच्या लक्षात आलेलं आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आलेलं आहे। 22 तारखेला व्हीप केला म्हणून सांगतात, 22 जून 2022 आणि रेकॉर्डवर 23 ईमेल केला असं दाखवत आहेत। त्याच्यामुळं शिंदेसाहेबांनी उठाव केल्यापासून एकमेव शिंदेसाहेबांना बदनाम करण्याचं काम या सगळ्या लोकांनी केलं होतं, परंतु या सुनावणीतनं अनेक प्रश्न हे आता महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलेले आहेत। आमची सगळ्यांची विधानसभेच्या अध्यक्षांकडे ही मागणी राहणार आहे की मुख्य प्रतोद असतील किंवा अन्य त्यांचे काही प्रमुख लोक असतील यांनी जे काही कागदपत्र ह्या ठिकाणी सादर केले त्याची पूर्ण सखोल चौकशी झाली पाहिजे, त्याच्यातले किती कागद खोटे आहेत हे देखील महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलं पाहिजे। आणि एवढंच नाही, या सगळ्यांचे मोबाईल असतील, लॅपटॉप असतील, याचे फॉरेन्सिक तपासणी झाली पाहिजे आणि त्याच्यातनं देखील महाराष्ट्राच्या जनतेला कळलं पाहिजे की कशा पद्धतीनं खोटं हे विधानसभेच्या अध्यक्षांकडे सादर केलं जातं आहे। मला असं वाटतं की त्यांच्याकडे खोट्या गोष्टी सादर करणं, खोटं बोलणं याचा अर्थ सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला देखील हरताळ फासल्यासारखा आहे, सुप्रीम कोर्टाचा देखील अवमान आहे। आणि म्हणून सगळ्या चाललेल्या सुनावणीच्या गोष्टी ह्या महाराष्ट्राच्या जनतेला कळत आहेत। या संपूर्ण याच्यातनं एवढीच विनंती आमची सगळ्यांची आहे की निकाल हा लवकर लागला पाहिजे, लवकर निकालाच्या प्रतीक्षेमध्ये आपण आहोत, परंतु आजच्या अर्जानं अशा पद्धतीची जाणीव आम्हाला झालेली आहे की विधानसभेच्या अधिवेशनामध्ये देखील ही सुनावणी लागली पाहिजे नागपूरमध्ये, त्याचा विपरीत परिणाम हा विधानसभेच्या सभागृहावर झाला पाहिजे, विपरीत परिणाम हा कामकाजावर झाला पाहिजे। आणि तो जर विपरीत परिणाम कामकाजावर झाला तर परत बाहेर येऊन बोंबाबोंब करायची ही स्ट्रॅटेजी आजमावण्यासाठी अशा पद्धतीचं हे वेळकाढू धोरण आहे। आणि म्हणून आम्ही सरकारच्या म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षांना पत्र देखील दिलेलं आहे आणि विनंती देखील करणार आहोत की या सुनावणीचा निकाल हा लवकरात लवकर लागावा, ज्यांनी खोटी कागदपत्रं दिली ते सगळे एक्सपोज व्हावेत, ज्यांनी हे ईमेल मोबाईल व्हॉट्सअपवरनं जे जे काही केलं आहे म्हणून सुनावणीमध्ये सांगतायत त्याची फॉरेन्सिक लॅबकडनं तपासणी व्हावी। त्यामध्ये अर्ज मागे घेतल्याचं आता सांगितलं जातं आहे त्यांच्या वकिलांनी कामात सांगितलं की आम्ही आता अर्ज मागे घेतो नाही, अर्ज मागे घेतला कारण आता घेतला की नाही मला माहीत नाही, पण दिलाच कशाला, तुम्हाला सुप्रीम कोर्टाचे निर्णय मान्य नसतात, तुम्हाला निवडणूक आयोगाचे निर्णय मान्य नसतात, तुम्हाला विधानसभेच्या अध्यक्षांच्या निर्णयावर पुढं काय होईल हे तुमचे वकील येऊन बोलतात। आजपर्यंत तुम्ही बघा की आमच्या ॲर्ग्युमेंट करणाऱ्या वकिलांनी ती न्यायिक बाब असल्यामुळं ज्युडिशरी पॉवर विधानसभेच्या अध्यक्षांना असल्यामुळं त्यांच्याकडे सुनावणी चालू असल्यामुळं कुठेही वैयक्तिक टीकाटिप्पणी केली नाही, परंतु ज्या संस्थांमध्ये आपल्या बाजूनं निर्णय लागतो ती संस्था चांगली आणि ज्या संस्थांमध्ये आपल्या बाजूनं निर्णय लागत नाही ती संस्था वाईट अशा पद्धतीचा काही लोकांचा दिनक्रम आहे। आणि म्हणून मला असं वाटतं की याची फॉरेन्सिक आणि सखोल चौकशी झाली पाहिजे। उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन आता संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांना कर्जमाफीची मागणी केलेली आहे आणि तात्काळ ज्या नुकसान भरपाई झालेली आहे त्यांना मदत करण्याची मागणी केली आहे। महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या मागं एकनाथ शिंदेसाहेबांचं, देवेंद्रजींचं, अजितदादांचं सरकार हे ठामपणानं उभं आहे। आजपर्यंतच्या इतिहासामध्ये 2 एकर जागेपर्यंत आपण मदत देत होतो, आता 3 एकर, पहिले 1 एकरमध्ये करत होतो नंतर 2 एकर आम्ही केलं, आता 3 एकर करण्याचा प्रस्ताव एकनाथ शिंदेसाहेबांनी पुढं आणलेला आहे। अवकाळी पावसाला कधीही मदत मिळत नव्हती ती देखील देण्याचा निर्णय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे। अनियमित पाऊस पडतो त्याला देखील मदत देण्याचा निर्णय झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या मागं मदतीसाठी सरकार ठामपणानं उभं राहील हा माझा सरकारच्या वतीनं शब्द आहे। परंतु ज्यांनी कोणी पत्रकार परिषद घेतली त्यांनी हे आत्मचिंतन करणं गरजेचं आहे की आपलं सरकार असताना आपण किती वेळा बांधावर गेलो, आपण किती वेळा 100% कर्ज माफ केलं, आपण 50,000 रुपये जाहीर केले ते देखील दिले का, ते देखील एकनाथ शिंदेसाहेबांना द्यावे लागलेत। त्याच्यामुळे टीकाटिप्पणी मी समजू शकतो, पण शेतकऱ्यांच्या मागं सगळ्यांनी सांघिकपणानं उभं राहणं गरजेचं आहे। सर, अजित पवार साहेबांनी घोषणा केलेली आहे की
शिबिर शिरूर रायगड सातारा ह्या जागांवरती उमेदवार देणार आहेत आणि त्या जागा शिवसेनेच्या देखील आहेत ज्या 2014 आणि 2019 कुठच्या शिरूर लोकसभा सातारा लोकसभा रायगड लोकसभा या शिवसेनेने लढवल्या बारामती तिथे आता शिवसेनेचे उमेदवार. मला असं वाटतं की स्वतःच्या पक्षाच्या कार्यशाळेमध्ये एखादी गोष्ट जाहीरपणानं त्यांनी सांगितलं ते स्वतः मुख्यमंत्र्यांशी आणि देवेंद्रजींशी चर्चा करतील. जागा किती सोडायच्या, कोणाला सोडायच्या, कुठच्या सोडायच्या हे तिघंजण बसून ठरवणार आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. योग्य वेळी तिघही नेते बसतील आणि योग्य ते जागा वाटप होईल. त्याचबरोबर अजित पवारांनी एक गौप्यस्फोट केलेला आहे की जे शरद पवारांनी जो राजीनामा दिलेला होता ते केवळ नाट्य होतं आणि शरद पवार यांनीच जितेंद्र आव्हाड आणि कार्यकर्त्यांना राजीनामा मागे येण्यासाठीच प्लॅन आखला होता. नाही, या सगळ्या त्यांच्या वैयक्तिक पक्षाच्या घडामोडी आहेत आणि त्याच्यावर मी बोलणं उचित नाही. आता त्यांच्याकडे जो गौप्यस्फोट होता त्यांनी केलेला आहे, त्याच्यातली पूर्ण माहिती माझ्याकडे नसताना मी बोलणं म्हणजे एखाद्या त्यांच्या पक्षामध्ये लुडबुड करण्यासारखं आहे. त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडलेली आहे आणि ती महाराष्ट्राच्या जनतेला कळलेली आहे. बारामतीचा उमेदवार हा जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार साहेबांनी दिलेला असेल आणि ती जागा त्यांना आमच्या महायुतीमध्ये सुटलेली असेल तर ती जागा निवडून आणण्यासाठी अजितदादांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सगळे काम करू. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.